नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आकाश होंडे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तरी आज आपण पाहणार आहोत मेस्सी फर्ग्युसन कंपनीचा 58 HP मोठा ट्रॅक्टर, जो की स्मार्ट सिरीजमध्ये येतो. आज आपण त्याची माहिती घेणार आहोत. 58 HP ट्रॅक्टर आहे, स्मार्ट सिरीजमध्ये येतो हा ट्रॅक्टर. पहिल्यांदा आपण ट्रॅक्टर पूर्ण पाहून घ्यावा, मग मी आपल्याला माहितीची सुरुवात करतो. स्मार्ट सिरीजमध्ये येतो हा ट्रॅक्टर. बॅक साईडने असा दिसतो हा ट्रॅक्टर, आपण पाहू शकता. सगळ्यात मोठा PTO दिला आहे. 49 HP पॉवर जनरेट करतो हा PTO. 16/28 टायर दिले त्याला. आपण पाहू शकता पुढे बी मोठे टायर दिले आहेत. कंपनी ॲडजस्टमेंटनुसार आपल्याला टायर देते, मोठे छोटे. आता आपण याची माहिती घेऊया. आता फर्स्ट ऑफ ऑल आपण पुढून चालू करायचं त्याची माहिती घ्यायला. आपण पाहू शकता याचा फेसलिफ्ट किती चांगला दिला आहे. अतिशय असं रौद्र रूप असल्याने हा दिसतो ट्रॅक्टर. आपण पाहू शकता पुढे वेट दिलेले आहेत. 25 किलोची एक प्लेट दिलेली आहे. 25 किलोची एक प्लेट दिली आहे. अशा 4 प्लेट दिलेल्या आहेत. 25 किलो म्हणजे 100 किलो पस्तोऱ्याच्या प्लेट आहेत. पुढे चांगल्या प्रकारचे बंपर दिलेले आपण पाहू शकता. आणि मोठे साईजचे टायर दिले आहेत. गुडियरचे टायर दिले आहेत. पुढे सिंगल सिलेंडर याची पॉवर स्टेअरिंग दिले आहे. सिंगल सिलेंडर आपण पाहू शकता. स्मार्ट सिरीज आता ट्रॅक्टर हा, जसे की मोठ्या कार असतात त्यांना रिमोट कंट्रोल दिलेला असतं, अशा प्रकारचे रिमोट कंट्रोल दिलेलं आहे. आपण रिमोट पाहू शकता ट्रॅक्टरचं. आपण पाहू शकता अशा प्रकारचं याचं रिमोट दिलेलं आहे ट्रॅक्टरचं. एक कारवणी रिमोट दिलेलं आहे याचं. इथं मेस्सी फर्ग्युसनची बॅजिंग दिलेली आहे, आपण पाहू शकता. आणि इथं याच्या चाव्या दिलेल्या आहेत कंपनीने. इथं पाहू शकता की इथं लॉकचं, इथं अनलॉकचं आणि इथं पार्किंगचं स्विच दिलं आहे, आपण पाहू शकता. हे दाबलं की इथं चालू होतं पार्किंग. अशा प्रकारे याचं रिमोट दिलेलं आहे. आपण पाहू शकता इथं 2 हेडलाईनचे अप्पर आणि डिप्परचे 2 असे वेगळे बल्ब दिले आहेत. एका बल्बमध्ये ॲडजस्ट नाही आहे. आपण पाहू शकता इथं चांगल्या प्रकारची जाळी दिलेली आहे, ज्याच्या साहाय्याने आपल्याला जी केर कचरा असतो तो मध्ये जात नाही आणि चांगल्या प्रकारचा हवा ते आपल्या ट्रॅक्टरला मिळते. त्याच्यामुळे आपली जी कूलिंग सिस्टम असते ती चांगली होते. शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला ट्रॅक्टरचं बोनट उघडून दाखवतो आहे. जी इंजिनची माहिती घेऊयात आपण. बोनट उघडण्यासाठी आपण पाहू शकता की इथं एक अनलॉकचं बटन दिलेलं आहे. हे असं काढायचं आणि अशा प्रकारे पाहू शकता वर जातं आहे. आणि इथं पाहू शकता आपल्याला 2 इथं पंप दिलेले आहेत. त्याच्या साहाय्याने आपलं बोनट आहे ते आरामशीर वरी जातं. आणि सगळ्यात मोठी याची डिझेल टँक दिलेला आहे, जो की 70 लिटरचा डिझेल टँक आहे. 3 सिलेंडर इंजिन आहे, डिझेल ऑपरेटेड. आपण पाहू शकता ड्राय टाईपचा ह्यांनी एअर फिल्टर दिलेला आहे, ज्याच्या साहाय्याने चांगल्या प्रकारे एअर आपल्या इंजिनला प्रोव्हाइड होतं. आपण पाहू शकता इथं बॅटरी दिलेली आहे. आणि इथं चांगल्या प्रकारचं रेडिएटर दिलेलं आहे. आणि त्याच्यात पुढं आपण पाहू शकता अजून एक ॲडिशनल सेफ्टी म्हणून इथे जाळी दिलेली आहे. त्याच्यात पुढं पाहू शकता आपण हे रेडिएटर आहे ते आपल्या टर्बोचं रेडिएटर आहे, इनटेकचं. आपण पाहू शकता अशा प्रकारे याची डिझाईन दिलेली आहे. आपण 3 सिलेंडर डिझेल इंजिन आहे. 49 हॉर्स पॉवरची पॉवर जनरेट. शेतकरी मित्रांनो, इथं टर्बोसाठी आपल्याला चांगल्या प्रकारची सेफ्टी दिली आहे. आपण पाहू शकता अन्य ट्रॅक्टर इथं देत नाहीत, पण मेस्सी फर्ग्युसनने याच्यावर विशिष्ट काळजी घेतलेली आहे. आपण पाहू शकता इथं पॉवर स्टेअरिंगचं 1 सिलेंडर दिलेलं आहे. इथंच आपल्याला डिझेल फिल्टर दिलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे डिझेल फिल्टर आहेत आणि आपल्याला खोल फिटिंगसाठी एकदम सोपे जातात बाहेरच्या बाहेर. आपण एक्झॉस्ट पाहू शकता. आता 70 लिटरची टाकी आहे सगळ्यात मोठी. आणि इथं पाहू शकता आपण ऑइल गेज दिलेलं आहे आपल्याला ऑइल चेक करण्यासाठी. अशा प्रकारे ऑइल गेज आहे इथं आपल्याला, आपण चेक करू शकतो ऑइल. इथं पण सेफ्टी दिलेली आहे आपल्या इंजनला. आणि इथं पाहू शकता आपण शेतकरी मित्रांनो, पाहू शकता इथं की बास पंप दिलेला आहे. आणि एअर पकडू नये इथं त्यासाठी एक आपल्याला पंप दिलेला आहे, ज्याच्या साहाय्याने आपण एअर काढू शकतो. आणि इथं त्याच्या खाली आपण पाहू शकता एक टँडम पंप दिलेला आहे. टँडम पंपची एक माहिती म्हणजे आपण याला डोजर फिट करू शकतो. जसं की लेवलची ब्लेड असते, आपण त्याला जोडू शकतो. आणि पुढचं जे डोजरचं ब्लेड असते ती पण आपण ह्याला जोडू शकतो. आणि मागची सुद्धा जे JCBला जसं मागचं खोरं येतं तसं आपण इथं जोडू शकतो. इथं जे ॲक्सेसरीजमध्ये इथं आपल्याला जोडण्यासाठी त्यांनी पॉईंट बी काढून दिलेले आहेत, आपण पाहू शकता. अतिशय चांगल्या प्रकारची दिलेली आहे माहिती. आणि इथं आपण पाहू शकता की स्टेअरिंग ऑइलचं जे टँक आहे हा इथं दिलेला आहे. आणि आपण पाहू शकता की इथं आपल्याला डिझेलचा नॉब दिलेला आहे कंपनीने.
आणि इथं पाहू शकता आपण इथं काच दिलेला आहे, ज्याच्या साह्याने आपल्याला जे शेतात चालवताना जे शेतुडे ते येतात चिखलाचे ते इथं येऊ नये म्हणून आपण पाहू शकता. 16/28चे टायर दिले आहेत कंपनीने मोठ्या साईजचे. 35 किलोचं वेट दिलेलं आहे एका टायराला. तिकडून 35 किलो आणि इकडून 35 किलो. ॲडिशनलमध्ये आपण लावू शकतो. गुडइयरचे टायर दिलेले आहेत. आपण पाहू शकता की इथं मागची जी लाईट आहे ती सुद्धा दिलेली आहे चांगल्या प्रकारची. इंडिकेटर आणि पार्किंग लाईट आणि इथं रिफ्लेक्टर सुद्धा दिलेलं आहे या लाईटीला आपण पाहू शकता. आणि आपण पाहू शकता की इथून एक सेफ्टी दिलेली आहे इंडिकेटरसाठी जी पत्राची आहे. चांगली स्ट्रेस आहेत त्याचे. आपण पाहू शकता सीटाला इथं रिफ्लेक्टर दिलेलं आहे. रिफ्लेक्टरच्या साईडला आपल्याला बॉटल होल्डर दिलेलं आहे. इथं पाहू शकता आपण टूलकिटसाठी जागा दिलेली आहे. इथं अतिशय चांगल्या प्रकारची टूलकिटला जागा दिलेली आहे. आणि आपण हे जे दिसतं आपल्याला हे क्लचमधला एअर जो आहे तो बाहेर काढण्यासाठी आहे इंजनमधला आणि क्लचमधला. आपण पाहू शकता की इथं नांगर पलटीसाठी 2 हायड्रोलिकचे आउटलेट दिलेले आहेत, ज्याच्या साहाय्याने जो हायड्रोलिक नांगूर पलटी असतो तो आपल्याला इथून पलटी करता येतो. आणि त्याचंच इथं आपण लिव्हर दिलेलं आहे नांगूर पलटीचं. दुसरे अन्य ट्रॅक्टर देत नाहीत. आता ही नवीन टेक्नॉलॉजी आली आहे. ही पाहू शकता आपण ट्रॉपलिंग दिलेली आहे. आणि इथं पाहू शकता आपण PTOचा शाफ्ट आहे जो 590 RPM पस्तोर आणि 540 RPM म्हणजे 1000 RPM मध्ये बी रन करू शकतो. आणि प्रत्येक गिअरमध्ये ह्याचा PTO रन करू शकतो. ही एक वेगळी खासियत आहे याची. आणि आपण पाहू शकता इथं हुक दिलेले आहेत आपल्याला. आणि सगळ्यात एक मोठी गोष्ट म्हणजे याचं जर आपलं जर इंजन कधी खराब झालं किंवा बंद असलं तर आपल्याला याचं जे हायड्रोलिक आहे ह्याच्या साहाय्याने आपण PTOच्या साहाय्याने हायड्रोलिकसुद्धा उचलू शकतो बंदमध्ये. इथं पाहू शकता आपण जे की ट्रॉलीला जर काही लाईट फिट लावायची असली ॲक्सेसरीजमध्ये तर इथं स्विच दिले आहे त्याचे आउटलेट काढून. आणि जे ह्याची हायड्रोलिकची कॅपॅसिटी आहे 2020 किलो पस्तोर ह्याची मॅक्झिमम हे लिफ्ट करतं. ह्याचे ब्रेक अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत. ऑइल ब्रेक दिलेले आहेत कंपनीने, त्याच्यामुळे आपलं रेजिस्टन्स चांगला असतं. आपण पाहू शकता इथं आपल्याला रात्री काम करण्यासाठी एक बल्ब दिलेला आहे चांगल्या प्रकारची व्हिजिबिलिटी याची पडते. पाहू शकता आपण गुडइयरचे टायर असतात 35 kg मध्ये. आपण इथं पाहू शकता आपण ॲक्सेलरेटर दिलेलं आहे कंपनीने. इथं दोन्ही साईडचे 2 ब्रेक दिलेले आहेत लेफ्ट राईटचे. आणि इथं आपण पाहू शकता आता सध्याला आपण त्याचा ट्रॅक्टरचा डॅशबोर्ड पाहूयात. शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता की आता याचे डॅशबोर्डची आपण माहिती घेणार आहोत. तरी किती चांगल्या प्रकारचा डॅशबोर्ड पाहत आहोत. इथं आपल्याला RPM मीटर दिलेलं आहे. आणि इथं जे नवीन टेक्नॉलॉजीमध्ये Mitsubishi फर्ग्युसनमध्ये पहिल्यांदा हे दिलेलं आहे, जे की आपल्या हायड्रोलिक किती खाली आहे आणि किती वरी आहे आपल्याला डॅशबोर्डवर कळतं. बाकी कोणते अन्य ट्रॅक्टर ह्याला देत नाही. तर आता आपण पाहू शकता डिजिटली कन्सोल पाहू शकता किती चांगल्या प्रकारचं ह्यांनी इथं डिजिटल दिलेलं आहे. पूर्णपणे कारसारखी फिलिंग येते इथं बसल्यावर. इथं पाहू शकता आपण इथं हवर्स मीटर दिलेलं आहे. इथं आपल्याला जे टँकमध्ये डिझेल किती आहे त्याचं इंडिकेटर दिलेलं आहे. आणि इथं टाईमसुद्धा दिलेला आहे. आणि इथं टेम्परेचर मीटर दिलेलं आहे, ज्याच्या साहाय्याने आपल्याला डिजिटली कळतं की आपलं ट्रॅक्टर किती तापलेलं आहे किंवा किती थंड आहे. आणि त्याच्याद्वारे आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता इथं किती प्रकारचे इंडिकेटर दिलेले आहेत. इंडिकेटर परत इथं आपल्याला बॅटरी चार्जिंग होते की नाही त्याचं एक इंडिकेटर दिलेलं आहे. परत आपल्याला इथं फ्यूलचं बी दिलेलं आहे. इथं पार्किंग ब्रेक आहे. म्हणजे भरपूर प्रकारचे इथं त्यांनी इंडिकेटर्स दिले आहेत आपण पाहू शकता. आणि ह्याच्या हायड्रोलिकचं आपल्याला दाखवतो मी. शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता की आता हायड्रोलिक वरी केलं की त्याला डिजिटली पाहू शकता असून कशा चांगल्या प्रकारे ती वरी येत आहे. तर ही एक खासियत दिलेली आहे पॉवर ट्रॅक्टरमध्ये आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे बंद करण्याची सिस्टम आहे ती चावीवरच आहे आपण पाहू शकता. चांगल्या प्रकारचे ग्रिपिंगला स्टेअरिंग दिले आहे. आणि इथं पाहू शकता आपण जे की स्विचचे कंट्रोल दिले आहे ते. इथं हॉर्न आहे, इथं इंडिकेटर स्विच आहे. आणि इथं आपण पाहू शकता की रिव्हर्स आणि फॉरवर्ड इथंच दिलेलं आहे याला. आणि इथं हँड रेस दिलेला आहे कंपनीने. हा साईड मिरर आपण पाहू शकता चांगला मोठा साईड मिरर आहे. विजिबिलिटी चांगली देतो. इथं 4 फॉरवर्ड आणि 4 रिव्हर्स हाय लो आणि 4 गिअरमध्ये जाऊ शकतो म्हणजे 8 गिअर आहे त्याला. इथं ड्राफ्ट कंट्रोल दिलेला आहे कंपनीने. इथं ॲक्सेलरेटर आहे. इथं पार्किंग ब्रेक आहे. थोडक्यात आपण त्याला हँड ब्रेक म्हणू शकतो. इथे चावीचे कंट्रोल दिले आहे.